पप्पू भगत झाला, भगत सिंग. आता हे हलवलं की सर्व निघेल ना. पप्पूची हल्दी पडला. गॅस सिलेंडर संपला ना, सिलेंडर बदलायचा. काय मम्मी? काय घर घर की कहानी पकड़ो. काय झालं? ये है सब घर घर की कहानी. सिलेंडर बदली का? काय झालं? रेग्युलेटर निघत नाही ना, तो बसला नाही. बसला तो, पण ते नाही होत आहे. ते तो टाईट झालाय. आता आपण कुठे चाललो फिरायला? फिरायला काय काम लागलं आम्हाला. आम्ही चाललो गॅसवाले शोधायला. ते गॅसचं वरचं ते बसतच नाही. जुन्यामध्ये बसते पण नवीनमध्ये बसत नाही ना. तिकडे डॉग होते ते कुठे गेले? आता आम्ही नील नितीन मुकेशचा नंबर घेऊन आलेलो आहे. ते गॅस सिलेंडरच्या इकडे गेलो होतो. मग आता मी त्यांना कॉल केलेला आहे. 1 तासाने येतील ते गॅस बसवायला. चोर आलेले आहेत, चोर. सलमान खान आणि शाहरुख खानचा नंबर आणलेला आहे. तिथे लिहिलेलं आहे का झाडावर, बोर्डावर? सकाळ सकाळ झालेली आहे. आणि गॅसवाल्यांना फोन केलेला आहे. 1 तासात त्यांचं आगमन होत आहे. इथे बघा काय बनणार आहे. इकडे काय बनवते? थांबा थांबा. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. आता तू हे काय करतेस? मी जे सर्कल ड्रॉ करते. आम्हा थांब ना 1 मिनिट. बघा हे रेड कलरचं ग्लिटर शीट घेतलं. त्याचे गोल गोल करून आपण कापणार आहे ना. ते मला लेटर्स मध्ये स्टिक करायचे. सकाळी खायला पाहिजे होती. सुके आहेत ना, बनवले तेव्हा खायला पाहिजे. हे पण लावणार आहे ना आपण. हे बॉर्डरला लावणार आहे ना. हो, हे बॉर्डरला लावणार आहे. हे मी ना हळदीचं बॅकड्रॉप रेडी करते ह्यांच्यासाठी. ठीक आहे. पप्पूची हळद. हो, पप्पूची हळद आहे. पप्पू खूप फेमस झालेला आहे. असे बघा हे सर्व शीट्स आणलेले आहेत. हे कितीला मिळतात शीट्स पाहिजे? 10 रुपयाला सिंगल पीस. बरं, हे 6 पीस 50 रुपयाचे दिले असतील. 50 6 ना? कसले 50 ते 6? 60 रुपयाला 6. मग तो कमी नाही करत रेट. आमच्या इकडचा शॉपवाला ठरलेला आहे ना, तो कमी नाही करत. अरे महागडा दुकान आहे तो. नाही पण बाहेर पण 5 रुपयाला शीट भेटत नाही. ग्लिटर शीट महाग आहे. टिंटेड शीट वगैरे येतो ना पेपरचा, तो स्वस्त आहे. 3 रुपयाला 5 रुपयाला असतो. मटका पण बनवणार आहे ना? मटका कुठे आहे तो? मटका आहे ठेवलाय. आणलाय का त्या घरातून? हो, आणलाय ना. चल आता कापून. काय करताय तुम्ही? इकडे गोलापाडा मित्रमंडळ आलेले आहेत. आणि आई बघा तिकडे काय करतात ते. मोबाईलवर आहे. इकडे फोन आलेला आहे. गॅसवाल्याचा असेल फोन. नाही, आमच्या मोठ्या मावशीचा फोन आहे. आणि तुम्ही तुमची मावशी काय करते बघा. आमची मावशी नाही, आमची सासू. सासूबाई. आई काय करते? पावडर लावत होते का? झाली तयार. झाली मला पावडर टिक्का लावायला लागतो, म्हणजे मी रेडी झाली दिवसभराची. हो. हा, चल आता आपण काय बनवायचं आहे? आता आपण जरा ते बनवतोय हळदीचं पप्पूची हळदी साठी. हा, हळदीच्या बॅकड्रॉप साठी बनवतोय. या मम्मी, माईचा फोन आहे बघ. माईचा इकडे बघा. असे ग्लिटरचे जे आम्ही गोला गोला करणार आहे बघा. इकडे दिस इज गोला गोला. गोला गोलाचा असा केलेला आहे आम्ही. मग इथे आता लिहिणार असं. हे पीचा एक दांडी झालेला आहे, बरोबर ना? मी मराठीत लिहू की हिंदी इंग्लिश मध्ये लिहू? मराठीत लिहू ना. मिक्स लिहि तू. नको, मराठीत लिहिते. मिक्सर वर लिवायला किती लागतील ते गोळे गोळे कापायला? कैची आहे तुझ्याकडे अजून? हा, एक हाय पण त्याला धार नाही. असे करून द्यायचे आणि इकडे पास करायचे आणि इकडे करायचे, इकडे पास करायचे आणि इकडे कटिंग चालू आहे. इथे कटिंग सेशन चालू आहे. सर्व असं केलेलं आहे ना. हे राहिलेलं एवढा सुकडा की. अशा हे सर्व केल्यामुळे काय काय होतं मग सांग? चांगलं आहे ना, हे करायला पाहिजे. एक तर सर्वात आधी तर तुमचे पैसे वाचतात. आणि हेच ऑर्डर द्यायला 1000, 1500, 2000 रुपये घेतात हे बनवायला.
दुसरं म्हणजे फॅमिली इन्व्हॉल्वमेंट होते, बरोबर ना मम्मी? हो. कार्य असेल तर हे पण एक कार्यामध्ये आपण करू शकतो. बसू थर्ड शकतो म्हणजे एकत्र. थर्ड म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वाढते आणि मिळून करायचं हे काम हा. घरातल्या सर्वांनी. फोर्थ म्हणजे तुमच्यात आर्ट डेव्हलप होते. भूक लागली आहे का? कोणाला भूक आज लागली? आईला तुझ्या आई जेवण काय बनवलं आज खाने को क्या? खाने में क्या मामा? आता आम्ही की नाही नाही एवढा आवाज नाही आला, मला आवाज नाही येते. आता आम्ही की नाही जेवणार आहोत आणि जेवणात वरण भात आणि फ्लावर बटाट्याची भाजी आणि पिठाचा गोळा नाही आणि की नाही काय असेल बघा, गेस करा बघू. दुसरी एक आहे वांग्याचे काप आणि हे वांग्याचे चमचमीत काप केले काय पाहिजे तळलेले आयुष्यात. आणि ग्लिटरचे गोळे आणि हे खावा. नाही बाकीचे गुलाबजाम मिनी गुलाबजाम. हे असे करायचे, असं जरा चांगलं वाटतं काय? तेव्हा याला बघा, पप्पू भगत झाला, भगतसिंग. बघत एकच आणला, हे पिवळा ते ऑरेंज नाही आणला. आणलंय ना ऑरेंज असं घालून बसायचं लग्नात ना, कोण पण येतील ना हे बघा. असे घेऊन ठेवे वाटणार की आपण काहीतरी करतोय. 50 आणायचे 50 लग्नात येतील ना त्या माणसांना घालायचे असे, ये आ जाओ और जाते टाइम देके जाओ. शुभांगी ताईंनी गळ्यात हार घातलेला आहे, पप्पू सिंगनी गळ्यात हार घातलेला आहे. आता फक्त बँड वाजायचा बाकी आहे. डमडमा डमडम. ते बघा पाठी वाजले. चला आज जेवायला काय, आमचं काम तिकडे ठेवलेलं आहे, तिकडे एवढे झालेले आहेत बनवून. आज खाने में क्या है मामा? ब्रेक टाइम झाला. आज खाने में क्या है मामा? डाल भात भाजी आणि वांग्याचं काप. फ्लावर बटाट्याची भाजी, बटाट्याची वांग्याचे काप, वरण आणि भात. ताट बघा माझा डेकोरेशन वाला. सिंपल वाला. हे चिंटू आतमध्ये जेवते ही. मम्मीने चालू केलेलं, आता आम्ही जेवतो आणि मग नंतर तुमच्याशी गप्पा मारतो. सायोनारा. आता हे डबल साइडेड टेप आहे ना, मी ते बॉर्डरला लावते. आपल्याला हे माळा चिटकवायचे आहेत ना. कार्डबोर्ड पेपर आणायचा सर्वांनी, व्हाईट कार्डबोर्ड खाली घातलाय, व्हाईटच आहे. हो व्हाईट कार्डबोर्डच म्हणतो है ना. इकडे मी सर्व हे करून दिलं होतं त्यांना, हे गोल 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 गोल. आता ते कापून घे. एवढी लांब, आता पूर्ण रेक्टँगल असं करायचं आहे ना. तर इथे बघा आपण ही डबल सायडेड चिकटपट्टी लावून घेतलेली आहे, है ना. आणि ते इकडे हे काम चालू आहे. वरचे काढायचं आहे ना आपल्याला. हां आता हे काढा. हे असं निघालेलं आहे सर्व. आता हे असं इथून हे स्टार्ट करायचं चिपकवायला. इकडून चिपकवायचं. आता हे इकडचं पण काढून इकडे हे कंटिन्यू असं करायचं. चिकटवलेलं आहे, तिकडनं सर्व काढायचं. तसे ती व्हाईट चिकटपट्टी कडनं काढायची, डबल सायडेड आहे ना. अशीच आपल्याला पूर्ण चौकोन करायची आहे ना. फ्रेम तयार करायची. फ्रेमची बॉर्डर, फुलांची बॉर्डर, बरोबर ना. हे किती छान वाटतं बघ मम्मी, आहे ना. आता है ना. हळदीचा पिवळा कलर असतो ना, म्हणून पिवळा गोंडा घेतलाय. नाही तर तुमचं काय दुसरं ओकेजन असेल तर तुम्ही कलरफुल पण वापरू शकता, येल्लोच्या ऐवजी. बघा होणारी बायको बघा नाव लिहिते. हां, आणि हल्दीचं जेवण आलेलं आहे इकडे. तिकडे काय झालं, फ्रुट्स, ऑरेंजेस, आणि इकडे तो मला तोंडाला पाणी सुटेल असं पेरू. खाता काय, कलर बघा. पेरूचा कलर छान दिसतो ना. लाल गुलाबी. हा पी मोठा वाटतोय, हा पी छोटा वाटतोय. असं करायचं. तुम्ही नाही खाल्लं तर आम्ही खाऊन घेईन ना बाबा. खाते राहो. आता हे हलवलं की सर्व निघेल ना. मम्मी भूकंप आला तर आज मारे ना. एवढा केला तिकडे आहे तो, तुम्ही हलव पण नाही शकत, तो स्टिक झालाय. पप्पूची हल्दीच घ्या, डेकोरेशन पप्पूच. हल्दी कोणाची डेकोरेशन करतोय कोण. तर आम्ही इकडे पेरू खाते बघा, एकदम मस्त आहे. काजल तेरा एक इसमें आया है और डी और आय उधर गए. जरा तिथे जास्त केलं. आता 3 केला तर काजल, आता इथे येणार आहे भूकंप. ओ नाही प्लीज नाही.
टाइम ए, नको ना. हाँ चलेगा कारण हे हललं ना तर सर्व हलून जाते इकडे. कारण की हाँ वो stick बड़ा नाही वो बड़ा घेत. वो बड़ा और इधर भी बड़ा ऊपर काय गोला ऊपर में नको गोला बड़ा नको मग कोणती नीचे गोळी? जाता है गोला ना काय बोलताय वाव तुम्ही? किती मस्त वाटतंय. नाही, बरोबर वाटतंय. चला आहे, करा करा काहीच करा. नाही, बरोबर आहे. तर करा आता हे बघा. हे आता तुम्हाला दाखव नाही काय दाखवत आहे. थांब ना. त्यांना वाटत चिपकवलेलं काहीच नाही बघा. आता हे आम्ही सर्व नाही. ग्लिटर घेऊन आम्ही चिपकवणार आहे सर्व. आता ची कार्ड सीएच आहे हा ची पण होईल हो मला वाटतं. हाँ छोटा होईल ना. आयडिया किसने दिया? आयडिया किसने दिया? आयडिया कोणी दिली? कॅमेरामॅनने. आई खाओ. ए, ची हाँ आता इथे काय रेडी झालेलं आहे. इथे आता माझं काम थांबलं नाही ते मम्मीचं काम कापायचे नाहीत ना. नाही आता कापायचे नाही. बरोबर झालेलं आहे. तिकडे कापायचे राहिले होते ते आम्ही केलेलं आहे. आता हे बघा हे स्टिक नाही गेलेलं आहे काहीच. हे सर्व निघू शकतं असं. आता हे पार्टून एक काढायचं आपल्याला. काढ रे काढ. एक काढून ते एक काढून तसेच आपल्याला चिपकायचे. हां काढल्याने ते पार्टचं आता चिपकव. बाबा म्हणजे एकदम बरोबर चिपको आता. हां आता काय नाही. ना आता काय ना आता रेडी झाला ना लेटर. आता हात काढ. हा सॉरी. हां आता बघा. आता दाखव बघा. हे बघा हलणार नाही बघा. आणि हे हिला बघा. गम आहे ना पाठी हिला हां मग तो स्टिक होतो. म्हणजे असं तुम्ही सुद्धा असं बनवू शकता ना मम्मी घरी. हा घरामध्ये असं मस्त करू किती शकता. किती ग्लिटर शीट लागले आपल्याला? 1.5 लागला. 1 ग्लिटर शीट 10 रुपये ना. 20 रुपयाची ग्लिटर शीट पकड. 70 रुपयाचे हार पकड आहे ना. 90 रुपीज. कार्डबोर्ड कितीला पडला? 20 रुपये. 110 एक 110 माळ कापली ना. एकच दोन माळ आहे, दोन आहेत. 110 120 रुपयाचा मटेरियल लागला है ना. 150 को बेचो. है बाहेर 500 रुपयाला असतं ते. हो 150 को बेचो क्या? मेहनत का पैसा किधर आहे. ऍक्च्युली मजुरी मम्मी टॅलेंट असून आर्ट त्याचे पैसे जास्त असतात होय. है ना. हे करणं येणं. हा. आता हे बरोबर मेजर करून हे डिस्टन्स घेऊन हे ठेवणं मध्ये लावणं आहे ना. 5 लेटर वर्ड 5 लेटर वर्ड आणि 3 लेटरच्या मध्ये 3 लेटर है ना. चला आता आम्ही तुम्हाला पूर्ण चिपकून झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आता हे हे तर करायचं सोपं असतं पण माणसं कंटाळा करतात ना. कंटाळा करतात म्हणून. आणि तुम्हाला सांगतो आपल्या स्वतः फंक्शन मध्ये आपण असं केलं ना की मस्त वाटतं जरा ना. म्हणजे स्वतःच्या हाताने केलं लोकांना पण बघितल्यावर अप्रिसिएशन मिळतं. आणि ते म्हणतील की तुम्हीच केलं तर अजून छान वाटतं मम्मी. तोंड बघ. कोणता कार्टून वाटतं तो? तोंड बघ. आंबट होता का? आंबट होता. जामच. त्याच्यापेक्षा जास्त आंबट तुमचं तोंड का? कसला आंबट होता. मस्त दिसतोय कॅमेरामध्ये. असं काढायचं पटकन आणि असे बघ एकच उचलायचे. आणि हे राऊंड मुळे काय होणार माहितीये का. आपण माणसं म्हणतील की तुम्ही असं मग लिहून का नाही कापलं तर ग्लिटर शीट जास्त लागतं बरोबर ना काजल. आणि राऊंड मुळे कसं आहे ते अट्रॅक्टिव्ह पण वाटतंय आणि आपली जास्त ग्लिटर पेपर नाही वापरू म्हणजे यूज नाही होणार. आपल्या कमी मध्ये सर्व काम होतं आणि ते जरा शायनिंग आणि जरा वेगळं पॅटर्न पण वाटतं. आता असं एक गुतलायचं आणि लावायचं. स्वतःहून केलं तर कसं कमी मटेरियल लागतो आणि आपल्याला कसं एक आयडिया पण येते की आपण करू शकतो. आपल्याला पाहिजे तसं आपण करू शकतो. आता हा एवढा बनवायला कॉस्टिंग लागले फक्त 120 रुपयाचं मटेरियल. आणि हे जर अशी बाहेर इव्हेंट वाल्यांना ऑर्डर वगैरे दिली असती तर पैसे जास्त लागले. 500 रुपये तर कुठे गेले नाही. 500 काय 1000 रुपये डायरेक्ट बोलणार पार्टी बघून. आता बाजूला अजून 2 फुल लावले की 300 रुपये वाढले. ते बघा ते उरलेले फुल आहेत ना. काजल एक फुल दाखवू. तो एक फुल दाखवू. आता बघा हेच फुलं घेणार अशी. हा थांब ना. असं घेणार आणि असं लावणार किंवा कुठे कुठे सेंटर वेगवेगळ्या कलरचा फुल लावणार ते लोक. तिकडे चला आता आम्ही करून घेतो. तू मला बोलायची गरजच नाही. पटापट बनवून जातो. अरे कॅमेरा बंद तरी कर. कॅमेरा बंद नाही केला ठेवले कॅमेरावर. शंकरपाळा खोबरा आणलाय तुम्ही. सुका खोबरा आणलाय ना मी. इकडे बघ. पण तो किसायला सगळं हे करायला. मम्मी इकडे बघ. दाखव. आली आली ग अंबाबाई. आली ग अंबाबाई. असं वाटतंय. इथे बघ. आली ग. दिसत नाही ते काय फुल तोड राहायचा म्हणजे जोगो नाही कॅमेऱ्यामध्ये छान दिसतोय. हळदी अशी आहे ना जरा पाठी पाहिजे होता ना. हे आम्ही का साठवून ठेवले माहितीये असे लग्नात उडवायला.
आई काय तरी आपण दुसऱ्या रूम मध्ये जाऊया. इकडे चालू झालंय. पप्पूची हळदी जोरात चालू आहे. अजून हळदी चालू पण नाही झाली. हळदीची अजून आपली दिवाळी नाही आज आली आहे. दिवाळी आली, बारशी आली, त्याच्यानंतर लग्नाची तयारी. बारशी म्हणजे तुळशी विवाह झाल्याशिवाय तुमचं विवाह नाही. कोण बघूया बाहेरून बघते का बघूया कोण. तुळशी ये तुलसी कौन है? ये तुलसी कौन है? तुळशी हमारी भी जा रही है मंदिर. बापरे जॉला दुकान लागली. मम्मी बस काय झालं मला तर झोप पण नाही माहिती काय तुळशी हमारे बीच में आ रही है. तशी काय त्याची सवय. गर्लफ्रेंडचं नाव आहे तुलसी. हे कोण गाणार. तुळशीला ठेवलंय का. काय खरं नाही, तुळशी येणार आहे. काजलने स्वतः नाव सांगितलेलं आहे. असं काही नाहीये. अशी अफवा फैलू नका. ओमकार बोलेल तुळशी तुझी माझी. तुझ्यामुळे आमचं लग्न लेट झालं. आता इथे बघा मटन कुर्मा नाही असं मटन कुर्मा दिवाळीला मटन कुर्मा नसतं. बटाटा पाव इकडे बटाटा पाय. सॉलिड. पप्पूची हल्दी पडला. चिपकवला नाही तुम्ही. हे नाही पडला. तेच टेस्टिंग आहे काय पडते काय पडतंय का म्हणून जोरात हलवायचा. हे लावलेलं नाही. दोन मध्ये अशी चिमकलेले होते कधीच. हिमा गुत्ता खातो. मस्त दिसतंय. किंवा कुत्ता नाही खाता आपण काय. कुत्ता कोलंबीची भजी, भरली भेंडी. आता परत आपण हलवून बघूया कुठचं कुठे डिला आहे का. वन्स मोर. जे दुनियेमध्ये पदार्थ चाललेले ना ते सर्व आहे त्याच्यामध्ये. नाही बरोबर आहे. आता आता झालं कोलंबी टोस्ट. टँग. ब्रेड मध्ये करायचे. खूप सुंदर दिसतंय. ब्रेड आणि वाटी बनवलं कोणी? वाटी बारीक खोललेली. आपण सगळ्यांनी अंडा एक बनवलं आम्ही दोघांनी तिघांनी चौघांनी. टोमॅटो सगळ्यांचे हात लागलेत म्हणून सुंदर बनले. कॉर्नफ्लॉवर घ्यायचं 2 चमच 3-4 हिरव्या मिरच्या. हे बघा जादुई बुक आणलाय स्वर्गातून बुक आलेला आहे रेसिपीचा.